नमस्कार मित्रांनो, माझं नाव विकास. आजच्या कथेमध्ये मी कंडक्टर म्हणून कामावर रुजू असताना माझ्यासोबत घडलेला एक थरारक प्रसंग सांगणार आहे. मला कंडक्टरचा जॉब लागून 6 महिने झाले होते आणि माझ्या ट्रेनिंगच्या काळामध्ये मी बऱ्याच वेळा गावापासून लांबच्या ट्रिपवर असायचो. पण लहानपणापासूनच गावातच जन्म झालेला असल्यामुळे, मातीशी नाळ बांधली गेलेली असल्यामुळे माझं मन कायम गावाकडेच ओढत राहायचं. आणि मला वाटायचं की ज्यावेळी माझं आता ट्रेनिंग संपल आणि मी कामावर रुजू होईन, त्यावेळी सगळ्यात आधी माझी बदली गावाकडेच करण्यात यावी. ते गाव छोटं असलं तरी चालेल, पण ते गाव असावं. आणि माझी इच्छा पूर्ण झाली. आमच्या गावापासूनच एक 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या तारापूर या गावामध्ये माझी बदली करण्यात आली. मी तालुक्याच्या ठिकाणापासून तारापूरकडे जाणाऱ्या एका लोकल एस टीवर कंडक्टर म्हणून रुजू झालो. माझ्यासोबत तारापुरातलेच शिंदे काका हे ड्रायव्हर म्हणून कार्यरत असायचे. तारापूर आमच्या गावापासून 5 किलोमीटरच्या अंतरावर असल्यामुळं मला तारापूरला जायला जास्त मेहनत करावी लागत नव्हती. मी माझ्या 2 व्हीलरवरून तारापूरला जायचो. रात्रीच मुक्कामी एस टी तारापूरला आलेली असायची. मी तारापूरच्या स्टँडवरच माझी गाडी लावायचो आणि माझ्या कामावर निघून जायचो. आणि एस टीच्या 3 ट्रिप मारून मी संध्याकाळी 6-6:30 वाजेपर्यंत परत तारापूरला यायचो. आणि मी पुन्हा माझ्या गाडीवरून 6:30 वाजता तारापुरातून निघालो की 7 वाजेपर्यंत मी आरामात घरी पण पोचायचो. सगळं एकदम व्यवस्थित चाललेलं होतं. पण आता बघत बघत सणासुदीचे दिवस आले. दिवाळी जवळ आलेली होती आणि त्यामुळे एस टी महामंडळावर असणारा कामाचा बोजा पण वाढला होता. आणि आता प्रत्येकाला 1-1, 2-2 तास जादाच काम करावं लागत होतं. तसंच काहीसं माझ्या बाबतीत पण घडलं होतं. रोज मी आणि शिंदे काका तारापूर ते तालुक्याच्या ठिकाणच्या 3-3 ट्रिप मारायचो. आणि आत्ता आम्हाला एक ट्रिप एक्स्ट्रा करावी लागणार होती. आणि बघायला गेलं तर एक 8-15 दिवसाचा तर प्रश्न होता. आणि मला वाटतं त्या दिवशी सोमवार असावा. त्या दिवसापासूनच आमच्या ज्या एक्स्ट्रा किंवा अतिरिक्त ट्रिप्स होत्या त्या चालू होणार होत्या. दिवसभर सगळं व्यवस्थित चाललं होतं आणि आम्ही 4थी ट्रिप मारून पुन्हा तालुक्याच्या ठिकाणाहून मुक्कामी गाडी घेऊन तारापूरला जाणार होतो. आता खऱ्या प्रसंगाला सुरुवात झाली ती 8:30 वाजल्यापासून. आमच्या तालुक्याच्या ठिकाणी स्टँडवर आमची गाडी लावली होती. 9 वाजता गाडी तालुक्याच्या ठिकाणावर निघणार होती. अजून आमच्याकडं अर्ध्या तासाचा टाईम होता. मी आणि शिंदे काका स्टँडमधल्याच एका हॉटेलमध्ये गेलो आणि तिथं मस्त गरमागरम वाफाळलेला चहा पिलो. आणि आम्ही हॉटेलमध्येच एक अर्धा तास तसंच गप्पा मारत बसलो. आणि जसे 9 वाजले तसं तारापूरकडे जाणाऱ्या गाडीची अनाऊन्समेंट झाली. मी आणि शिंदे काका लगेच उठलो आणि आमच्या गाडीकडे पळालो. गाडीमध्ये बघितलं तर गाडीमध्ये कुणीच नव्हतं. फक्त मागून 3 नंबरच्या सीटवर डाव्या बाजूला एक बाई बसल्यासारखी मला दिसत होती. आणि मी गाडीचा दरवाजा उघडला आणि डबल बेल वाजवली. तशी गाडी स्टँडमधून रिव्हर्सने बाहेर पडायला लागली. 5च मिनिटात गाडीनं एस टी स्टँड सोडलं आणि भरधाव वेगाने गाडी तारापूरच्या दिशेने पळायला लागली. तारापूरकडे जाणारा रस्ता हा एकदम निर्जन होता, कारण तारापूर एक खेडेगाव होतं आणि त्या एकपदरी रस्त्याच्या आजूबाजूला कुणाच्या तरी बागा, ऊस किंवा शेती व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं काहीच बघायला मिळणार नव्हतं. अधूनमधून तुम्हाला कुठल्या तरी एखाद्या शेतकऱ्याचं घर रस्त्याच्या बाजूला दिसेल एवढंच. आणि मी उठून मागच्या दिशेने चाललो आणि मागून 3 नंबरवर असणाऱ्या त्या सीटजवळ मी गेलो आणि त्या बाईजवळ जाऊन मी हातातलं ते तिकीट यंत्र वाजवून त्यांना म्हणालो, मावशी तिकीट. तसं तिनं माझ्याकडं एकदम दचकून बघितलं. तसा तिचा पेहराव हा थोडासा विचित्रच होता. म्हणजे तिच्या अंगावर जी साडी होती ती एकदम मळकट होती. केस वगैरे विस्कटलेले होते आणि तिनं जसं आता माझ्याकडे बघितलं तशी तिची ती भेदक नजर माझ्या नजरेला भेदून आरपार गेली. तिच्या पहिल्या नजरेतच मी एकदम घाबरून गेलो. पण एक मात्र विशेष, तिच्या चेहऱ्यावर कसलेच भाव नव्हते. एकदम भावनाशून्य चेहरा होता तिचा. ती माझ्याकडं तशीच डोळे फाडून बघत होती, पण ती काहीच बोलत नव्हती. मी पुन्हा एकदा तिच्याकडे बघत म्हणालो, अहो बाई, तिकीट घ्या ना, कुठं उतरायचं आहे तुम्हाला? तसं ती एकदम गंभीर आवाजात मला म्हणाली, तारापूर. तिचा आवाज एकदमच गंभीर आणि एकदमच खोल होता
आणि तो आवाज ऐकून असं काही वाटत होतं की तिच्या आवाजामध्ये खूप दुःख लपलेलं आहे. तिनं तिच्या कमरेला अडकवलेल्या पाकिटातून पैसे काढून माझ्या हातात दिले आणि मी तिला ते तिकीट दिलं. ती आता खिडकीच्या बाहेर कुठंतरी शून्यात हरवल्यासारखी बघत होती. तसं पण एस टी खात्यामध्ये काम करताना आम्हाला अशी बरीचशी विचित्र माणसं भेटायची. त्याच्यामुळं मी जास्त त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही आणि मी तिला तिकीट देऊन पुन्हा माझ्या जागेवर येऊन बसलो. पुन्हा त्या गार हवेमध्ये मला कधी झोप लागली ते मला कळलंच नाही. आणि अचानक गाडीला कसला तरी झटका बसला म्हणून मी जागा झालो तर एस टी तारापूरमध्ये आलेली होती. आम्ही सगळं आमचं सामान एस टीतून खाली उतरवलं आणि एस टीच्या आतमध्ये कुणी नाही ना याची खात्री करायसाठी मी उठून एस टीच्या मागच्या बाजूला बघायला लागलो. तर मागं कुणीच नव्हतं. तसं मला थोडंसं विशेषच वाटलं, कारण मला तर माहिती होतं की गाडी तर आधीमध्ये कुठंच थांबली नाही, मग ती बाई उतरली कुठं. पण कामाचा एवढा कंटाळा आला होता आणि एवढी भूक लागली होती की मी त्या भुकेच्या आणि थकव्याच्या भावनेमुळे त्या गोष्टी विसरून गेलो. मी लगेच माझी बाईक स्टार्ट करून माझ्या गावाकडे निघालो. दुसऱ्या दिवशीसुद्धा आम्ही शेवटच्या ट्रिपसाठी 8:30 वाजता गाडी तालुक्याच्या स्टँडवर आणून लावली. नेहमीप्रमाणे मी आणि शिंदे काका चहा पाणी वगैरे करून एस टीमध्ये चढलो आणि मी आता एस टीमध्ये किती पॅसेंजर आहेत हे बघण्यासाठी उठून ज्यावेळी मागच्या बाजूला नजर फिरवली त्यावेळी पुन्हा मला मागून त्याच 3 नंबरच्या सीटवर तीच बाई दिसली. मी पुन्हा एस टीचा दरवाजा ओढून घेतला आणि डबल बेल मारली. गाडी पुन्हा त्या तालुक्याच्या ठिकाणाहून निघाली. मी पुन्हा मागं जाऊन तिला तिकिटाची मागणी केली, तसं तिनं तारापूरला उतरणार असल्याचं सांगितलं. आज पण तिचं वागणं एकदम कालच्यासारखंच होतं, एकदम विचित्र. तोच गूढ आणि गम्य आवाज, तीच भेदक नजर आणि तीच शून्यामध्ये हरवलेली नजर. मी पुन्हा माझ्या जागेवर येऊन बसलो. पण आज मात्र माझ्या मनात तिच्याबद्दल थोडंसं कुतूहल जागं झालं होतं आणि आज मला जाणून घ्यायचं होतं की ती कुठे उतरते. बघत बघत तारापूर आलं आणि मी उठून मागच्या बाजूला बघितलं तर ती बाई पुन्हा एस टीमधून गायब झालेली होती. आता मात्र मला थोडीशी भीती वाटायला लागली आणि आता माझी भीती एवढी वाढली होती की माझे हातपाय थरथर कापायला लागले होते. मी कसं तरी गाडीच्या खाली उतरलो. तसं शिंदे काकांनी माझी अवस्था बघून मला विचारलं, काय झाले विकास, एवढा का घाबरलायस? तसं मी म्हणालो, शिंदे काका, आज पण एक बाई स्टँडवर बसली होती. तिनं तारापूरचं तिकीट पण काढलं आणि आता इथं तारापुरात आल्यानंतर मी मागं बघितलं तर ती बाई एस टीमध्ये नाही. तुम्ही पण जाऊन बघा. तसं शिंदे काकांनी पण गाडीमध्ये चढून बघितलं तर ती बाई एस टीमध्ये नव्हतीच. तसं शिंदे काका मला म्हणाले, जरा दुपारी जेवण वगैरे व्यवस्थित करत जा, तुला अशक्तपणा आलाय, त्याच्यामुळं तुला असं काहीतरी भास होते. शिंदे काकांनी असं उडवाउडवीचं उत्तर दिलं आणि ते निघून पण गेले. पण आता बाईकवरून घरी जाताना माझ्या मनात त्याच बाईबद्दलचे विचारसारखे येत होते. रोज ती कुठून एस टीमध्ये येते आणि कुठं उतरते हे एक गूढच होतं. आता मी दुसऱ्या दिवशी या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावायचा निर्णय घेतला. मी आणि शिंदे काका नेहमीप्रमाणे चहा पिण्यासाठी गेलो होतो. शिंदे काका अजून पण कॅन्टीनवाल्याशी गप्पा मारत थांबलेले होते. तेवढ्यात गाडीची अनाउन्समेंट झाली आणि मी गाडीमध्ये जाऊन बसलो. मागच्या बाजूला बघितलं तर कुणीच नव्हतं. मी गेले 10 मिनटं गाडीमध्ये येऊन बसलेलो होतो आणि दरवाजातून अजून तरी कुणी आतमध्ये आलेलं नव्हतं. आणि मी आता खात्री करण्यासाठी उठून उभा राहिलो आणि मागच्या बाजूला वळून बघितलं तर काय आश्चर्य, ती बाई एस टीमध्येच होती. मी तर दरवाजाच्या जवळच बसलेलो होतो, तर ती बाई गाडीच्या आतमध्ये आली कुठून? भीतीची एक लहर विजेच्या लहरीसारखी माझ्या अंगातून दौडत गेली. हातपाय थरथर कापायला लागले. मला माझ्यासोबत काय होते तेच कळत नव्हतं. मला दरदरून घाम फुटला आणि भीतीनं मी एकदम गोठून गेलो. कसं तरी मी डबल बेल मारली आणि गाडीचा दरवाजा उडून घेतला. तशी गाडी रिव्हर्सने स्टँडमधून बाहेर पडली आणि भरधाव वेगाने तारापूरच्या दिशेने पळायला लागली. आज मला त्या बाईचं तिकीट काढायचीसुद्धा भीती वाटत होती, म्हणून मी तिचं तिकीट काढायसाठी मागं पण गेलो नाही. आणि मी एकदा दोनदा त्या बाईकडे वळून बघितलं होतं तर ती बाई एकदम नजर रोखून माझ्याकडेच बघत होती. तिच्या त्या भेदक नजरेमुळे मी पूर्णपणे भीतीने गारठून गेलो होतो. मला आता एकट्याने मागं बसायची सुद्धा भीती वाटत होती. मी पटकन माझी बॅग घेतली आणि मी ड्रायव्हरच्या केबिनमध्ये असणाऱ्या शिंदे काकांच्या बाजूच्या सीटवर जाऊन बसलो. तसं शिंदे काका माझ्याकडे बघत म्हणाले, का रे विकास? तसं मला शिंदे काकांना काय बोलावं हेच कळत नव्हतं.
पण तरी पण मी धाडस एकवटलं आणि मी शिंदे काकांना म्हणालो, शिंदे काका, एस टीच्या मागून 3 नंबरच्या सीटवर जी बाई आहे ती बाई तुम्हाला दिसते का बघा बरं जरा. तसं शिंदे काकांनी एस टीचा पुढं असणारा जो आरसा होता तो थोडासा ॲडजस्ट केला आणि त्या आरशातून बघायला लागले आणि ते मला म्हणाले की मागच्या सीटवर कुणीच नाही विकास. तसं मात्र मला एक धक्काच बसला. आता मी घाबरत घाबरत पुन्हा एकदा मागं बघितलं तर ती बाई तिथंच होती आणि ती एकदम भेदक नजरेने माझ्याकडेच बघत होती. मला एका पाठोपाठ एक धक्क्यावर धक्के बसत होते. ती बाई मलाच दिसत होती. मी आता मनात ठरवलं आणि मागं बघायचं टाळलं. कसं तरी करत एक अर्ध्या तासामध्ये आम्ही तारापूरला पोचलो आणि मी झटकन मागं वळून बघितलं तर ती बाई नेहमीप्रमाणे गायब झालेली होती. शिंदे काका उतरलेत म्हणल्यानंतर मी पण भीतीने लगेच उठलो आणि पटकन एस टीतून बाहेर उतरलो. पुन्हा शिंदे काका त्यांच्या घरी निघून गेले. मी पण माझ्या बाईकजवळ गेलो आणि माझ्या बाईकवरून मी माझ्या घराच्या दिशेने निघालो. मला रात्रभर कसली झोप लागली नाही. माझ्याबरोबर जे घडत होतं ते खरं होतं का मला होणारा भास होता हेच मला कळत नव्हतं. मी सकाळी एस टी आगारामध्ये गेल्या पहिला आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना अर्ज लिहिला आणि या एक्स्ट्रा ट्रिप संपेपर्यंत माझी बदली दुसऱ्या गाडीवर मागितली. अधिकाऱ्यांनी पण माझी मागणी मान्य केली आणि सगळं एकदम नॉर्मल झालं. आणि आज जरी मला तो प्रसंग आठवला तरी माझ्या अंगावर शहारा आल्याशिवाय राहत नाही.